नमस्कार, श्रीखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण मुगाच्या डाळीचे कुरकुरीत असे पकोडे कसे करायचे ते बघणार आहोत। हे पकोडे खायला खूप छान लागतात। बाहेर रिमझिम पाऊस असल्यावर असे पकोडे एकदा झालेच पाहिजे। चला तर मग पटकन करायला सुरुवात करूया। इथं मी 1 वाटी भिजलेली मुगाची डाळ घेतली आहे। ही डाळ मी आधी 4 तास भिजायला ठेवली होती आणि त्यामधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे। तर हे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया। डाळीमधलं पूर्ण पाणी काढायचं, नाहीतर डाळीला पाणी सुटतं आणि आपले पकोडे नरम होतात। त्यामुळे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे। आणि इथे मी डाळ पूर्ण वाटून घेतलेली आहे। तर बघू शकता अशी डाळ जास्त बारीक करायची नाही, तर थोडीशी अशी जाडसर ठेवायची आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ बारीक करायची आहे। तर ही डाळ आपण बाजूला ठेवूया। इथं मी 4 मोठे कांदे अशा लंब्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत। तर ह्या फोडी आपण अशा मोकळ्या करून घेऊया। तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या फोडी मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि यामध्ये आपण ही वाटलेली डाळ टाकून घेऊया। माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मी इथे पूर्ण डाळ टाकून घेतलेली आहे। यामध्ये मी कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली आहेत। तर ती 9-10 कढीपत्त्याची पानं आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या मिरच्या जास्त तिखट नाही म्हणून मी थोड्या जास्त घेतलेल्या आहे। यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि इथे 1 चम्मच लसणाची पेस्ट ती टाकायची आहे आणि यामध्ये 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मी इथे तिखट घेतलेला आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। आणि इथे मी अजवाईन घेतलेली आहे। तर 1 चम्मच इथे अजवाईन टाकायची आहे। तर छान अशी हातावर चोळून यामध्ये टाकायची। याने पकोड्याची टेस्ट खूप छान लागते आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। इथे मी 2 चम्मच डाळ तशीच ठेवली होती, तर ती टाकून घेऊया। ही अशी डाळ टाकल्यावर आपले पकोडे छान क्रंची होतात। हे पूर्ण मसाला असा छान चुरून घेऊया। तर बघा इथे मी पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे। इथं मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे। तर ते यामध्ये टाकायचं, म्हणजे राहिलेलं पाणी आपलं सगळं हे बेसन सुकून घेईन। तर त्यामुळे आपल्याला हे बेसन यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं चुरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पकोडे करून घ्यायचे आहे। तर हे असे पकोडे आपण करून घेऊया। तुम्हाला ज्या आकारामध्ये पकोडे करायचे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता, किंवा याचे तुम्हाला वडे बनवायचे असतील तर ते पण तुम्ही बनवू शकता। तर आपण इथे असे पकोडे बनवून घेऊया। इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल पण छान गरम झालेलं आहे। त्यामध्ये असे पकोडे आपण टाकून घेऊया। तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पकोडे यामध्ये टाकायचे आहे आणि छान असे तळून घ्यायचे आहे। तेल जास्त गरम करू नये, नाहीतर आतून पकोडे आपले कच्चे राहतील। तर मध्यम आचेवर आपल्याला हे पकोडे छान असे तळून घ्यायचे आहेत। तर बघू शकता इथे मस्त आपले पकोडे तळून झालेले आहेत आणि तुम्हाला यामध्ये असेच याचे छोटे असे भजे करायचे असतील तर ते भजे पण तुम्ही यामध्ये करू शकता। तर बघा अशा पद्धतीने भजे टाकून घ्यायचे आहे आणि छान असे तळून घ्यायचे। हे भजे खायला खूप छान आणि क्रंची लागतात। तर बघा कसे मस्त आपले भजे पण छान असे तयार झालेले आहेत। काढून घेऊया। तुम्हाला हे वड्याप्रमाणे तळून घ्यायचे असतील तर तुम्ही हे थोडे मोठे पण करू शकता। तर मी इथे असे छोटे बनवून घेतलेले आहेत आणि छान आपले पकोडे तयार झालेले आहेत। तर बघा कसे मस्त झालेले आहेत पकोडे। काढून घेऊया। आणि हे पकोडे खायला तर खूपच छान लागतात। तुम्ही एकदा असे पकोडे बनवले तर नेहमीच तुम्हाला असे पकोडे करून मागतील। तर तुम्ही हे पकोडे नक्की करून बघा आणि खूप छान क्रंची लागतात। तर इथे बघा आपले किती छान आणि क्रंची झालेले आहेत पकोडे।